नमस्कार, मी वृषाली. तुम्ही पाहत आहात वृषालीज रेसिपीज. मस्त असा डोरेमॉन केक आपला रेडी झालेला आहे. लहान मुलांना आवडेल असा केक आज आपण बघतो. डोरेमॉन हे त्यांचं फेवरेट कार्टून, त्याचाच आज आपण केक बनवतो आहे. सोप्या पद्धतीने डेकोरेशन कसं करायचं हे या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, आणि वेगवेगळ्या रंगांचं क्रीम कसं बनवायचं ते सुद्धा या व्हिडिओत दाखवलेलं आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, आणि जर चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर ते मात्र नक्की करा. पूर्ण व्हिडिओ बघूया. 1 किलोचा डोरेमॉन केक बनवणार आहोत, मुलांचं फेवरेट कार्टून. तर त्याच्यासाठी आपण हा बेस तयार करून घेतलेला आहे. आता हा बेस जो आहे त्यासाठी मी 3 कप प्रीमिक्स वापरलं होतं. प्रीमिक्स कसं, हे व्हॅनिलाचं बेस मी बनवलेलं आहे. व्हॅनिलाचं प्रीमिक्स कसं बनवायचं आणि त्या प्रीमिक्सपासून केक कसा बनवायचा या दोन्ही हे दोन्हीही व्हिडिओ आपण याआधीच केलेले आहे. तुम्हाला आता स्क्रीनवर आय बटनमध्ये त्याची रेसिपी मिळून जाईल. हे प्रीमिक्स मी कसं बनवलेलं आहे आणि त्या प्रीमिक्सपासून बेस कसा बनवायचा, त्या सुरुवाती मी हे 3 पार्टमध्ये कट करून घेतलीये. 3 कट मी याला सुरीने दिलेले आहेत आणि दोऱ्याने आपण कापून घेणार आहोत. दोऱ्याने कसं कापायचं याचा व्हिडिओसुद्धा मी एकदा करून दाखवलेला आहे, तोसुद्धा मी आता आय बटनमध्ये तुम्हाला देते. कट केलेला केक आपण काढूया. एकदम मस्त बघा, घरच्या प्रीमिक्सपासून किती सुंदर आपला बेस रेडी झालेला आहे. तुम्ही नक्की घरच्या घरी प्रीमिक्स बनवा माझा व्हिडिओ बघून, आणि या पद्धतीने स्पॉन्ज केक आपण कसा बनवायचा त्याचासुद्धा व्हिडिओ मी केलेला आहे, तोसुद्धा तुम्ही बघा. 3 पार्टमध्ये आपलं कट झालेलं आहे. डोरेमॉनसाठी आपल्याला 2 कलरमध्ये व्हिपिंग क्रीम लागणार आहे. हे मी फेटून घेतलेलं आहे. व्हिपिंग क्रीम कसं व्हीप करायचं याचासुद्धा व्हिडिओ आपण आधीच केलेला आहे, जो तुम्ही बघितला असेलच. आता मला ब्ल्यू आणि व्हाईट हे 2 मोस्टली कलर यामध्ये असतात, तर यातलं थोडं क्रीम मी हे बाजूला काढते. आपण ते ब्ल्यू कलरमध्ये करणार आहोत. हा ब्ल्यू कलर आहे, तो मी घालते आहे. 1 चमचा घालते आहे. आपण हा ब्ल्यू कलर मिक्स करून घेऊया. हे आपलं ब्ल्यू कलरचं क्रीम रेडी झालेलं आहे. हा ब्ल्यू कलर जो आहे लिक्विड फॉर्ममध्ये कुठल्याही जिथे केकचं साहित्य मिळतं तिथे हा इझिली विकत मिळतो. केकसाठी कुठलं साहित्य लागतं याचासुद्धा व्हिडिओ मी आधी बनवलेला आहे, तोसुद्धा तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. मी पुठ्ठा घेतलेला आहे, त्याला आपण थोडंसं व्हिपिंग क्रीम लावतो आहे. यावर आता जो सगळ्यात खालचा लेयर होता तो मी ठेवते. यावर आपण शुगर सिरप घालतो. आता यावर मध्ये मध्ये मी ब्ल्यू कलर देणार आहे. तुम्ही व्हाईटसुद्धा देऊ शकता. आपण आता हे स्प्रेड करून घेणार आहोत इक्वली. कलरफुल बनतो हा केक एकदम. यावर मी आता 2रा पार्ट लावलेला आहे. यावर पण आपण शुगर सिरप लावून घेतो आहे. यावर परत क्रीमचा 1 लेयर. यावर आता आपण शेवटचा लेयर ठेवूया. यावर आपण पुन्हा घालूया शुगर सिरप. टॉपच्या पार्टला मात्र मी पांढरा रंग जे व्हिपिंग क्रीम आपण बनवलेलं आहे ते घालणार आहे. या क्रीमने मी आता पूर्ण केक कवर करून घेणार आहे. बाजूनी पण मी आता ह्याला कवर्ड करते व्हाईट क्रीमने. केक माझा पूर्ण कवर्ड करून झालेला आहे, लेवल करून झालेली आहे याची. आता मी हा 20 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे, त्यानंतर आपण ह्याच्यावर पुढचं काम करणार आहोत. हे न्यूट्रल जेल आहे, यात आता मी लाल रंग घालते. डोरेमॉनची जी जीभ आहे आणि जो तोंडाचा भाग आहे त्यासाठी आपल्याला लाल रंग हवा आहे, तर तो मी जेलमध्ये घालते. कलरमध्ये पण जेल मिळतं, पण शक्यतो न्यूट्रल जेल वापरलं की आपल्याला हवा तेव्हा रंग बनवता येतो. मस्त लाल रंग आपला रेडी झालेला आहे. त्याचप्रमाणे मी जेलमध्ये हा काळा रंग सुद्धा तयार करून घेतलेला आहे. आपण यावर आता हा सेट झालेला आहे. यावर आपण थोडंसं मार्किंग करून घेणार आहोत, मग आपण आउटलाईन करूया. आपलं जे नाईफ आहे त्याच्यानेच मी मार्किंग करते ही खालची बाजू.
मार्क करून घेते आहे. तोंडाचा भाग मी करून घेतलेला आहे. आता यावर एक गोल काढूया आपण, हाफ सर्कल. आता आपण जी आउटलाइन आखून घेतलेली आहे त्याच्या बाहेर हे पाइपिंग बॅगमध्ये आपण जे ब्लू क्रीम बनवलं होतं ते मी भरून घेतलेलं आहे आणि याची आपण असे डॉट्स देणार आहोत. व्हाईट क्रीम यात भरलेलं आहे आणि याला स्टार नोजल लावलेला आहे. आपण आता आतलं करून घेतो आहे. आपण आता ब्लॅक जेलनी डोळे करून घेणार आहोत. या पद्धतीने आणि आपण जी बॉर्डर केली होती डोळ्यांची ती सुद्धा करून घेऊया. उरलेली चेहऱ्याची बॉर्डर पण मी करून घेते आता. नाकाचा पोर्शन स्माईल मिशा काढूयात आपण आता. डोळे नाक झालेले आहेत आपल्याला. आता या उरलेल्या भागामध्ये आपण हे जे रेड जेल बनवलेलं आहे हे मी घालतीये. या चेहऱ्याच्या भागामध्ये सुद्धा लाल रंग जेल आपण जे केलं होतं ते घालून झालेलं आहे आता आपलं. आता उरलेला जो भाग आहे यामध्ये आपल्याला आपण ही जी ब्लूची बॉर्डर टाकली होती त्या पद्धतीने टाकायचे डॉट्स आपल्याला. आता ह्या राहिलेल्या सगळ्या भागात हे ब्ल्यू डॉट्स मी पूर्ण केक आता या ब्ल्यू डॉट्सनी कवर करणार आहे. ब्ल्यू क्रीमनी माझं पूर्ण केक आता कवर झालेला आहे. आता मी पुन्हा 15 ते 20 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि त्यानंतर आपण यावर आता उरलेलं काम करणार आहोत. हा जो जिभेचा भाग आहे आपण यामध्ये सुद्धा रेड जेल घालून घेतोय. यामध्ये आता खालच्या बाजूला आपण बॉर्डर घालणार आहोत. त्यासाठी खाली मी एक व्हाईट डॉट एक ब्ल्यू डॉट मध्ये मध्ये मी 4-5 हे दिल्यानंतर एक व्हाईट डॉट देणार आहे. या पद्धतीने मी आता ही खालची बॉर्डर पण करून घेते आहे. बॉर्डर आपण आता करून घेतलेली आहे खालनं या पद्धतीची. पूर्ण आपला केक रेडी झालेला आहे. किती मस्त दिसतोय बघू शकताय तुम्ही. तर या पद्धतीने तुम्हीही तुमच्या मुलांच्या वाढदिवसाला वगैरे मुलांच्या आवडणारा या कार्टूनचा म्हणजेच डोरेमॉनचा केक तुम्ही बनवू शकता. अत्यंत सोप्या पद्धतीने तो कसा बनवायचा हे आपण बघितलेलं आहे. तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करायला विसरू नका. जर चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते मात्र लगेच करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार.